मोदींचा आज महाराष्ट्र दौरा आहे आणि या दौऱ्यावेळी ते हजारो कोटींच्या विकास कामांचं सुद्धा लोकार्पण करणार आहेत. तसंच नाशिकमध्ये काळाराम मंदिरात पूजाही करणार आहेत. आगामी निवडणुकीच्या दृष्टीनं हा दौरा महत्वाचा मानला जातोय. नाशिकमध्ये ते राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन करतील. या महोत्सवाची जय्यत तयारी करण्यात आली असून नाशिक शहरात ठिकठिकाणी रंगरंगोटी सुद्धा करण्यात आलेली आहे. हॉटेल मिरची चौकातून मोदींचा हा रोड शो देखील होणार आहे. उद्घाटनानंतर त्यांची जाहीर सभा सुद्धा पार पडणार आहे. तसंच आज मोदींच्या हस्ते नवी मुंबईतील अटल सेतूचं सुद्धा लोकार्पण होणार आहे. तर आपण नाशिकमध्ये कशा पद्धतीनं ही जय्यत तयारी सुरू आहे हे पाहतोय. एकीकडे मोदींचा रोड शो, ज्या कारमधून मोदी निघणार आहेत या कारला कशा पद्धतीनं सजवण्यात आलेलं आहे फुलांनी हे आपण पाहतोय. पोलिसांचा तगडा बंदोबस्त सुद्धा यावेळी संपूर्ण नाशिक शहरात पाहायला मिळतोय. तर पंतप्रधान मोदी नाशिकच्या तपोवन येथील हेलिपॅडवर उतरणार आहेत आणि तिथूनच जवळ असलेल्या हॉटेल मिरची चौकातून त्यांचा रोड शो सुद्धा सुरू होणार आहे आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर यांनी. येथील एका मैदानावर हेलिकॉप्टर मधून नरेंद्र मोदी उतरणार आहेत. पंतप्रधान मोदी ज्या मैदानावरती उतरणार आहेत तेच हे मैदान आहे आणि त्या ठिकाणी मोदींच्या स्वागताची तयारी आपण पाहू शकतोय. पूर्ण मोदींचा जो कॅनॉय आहे तो या ठिकाणी आलेला आहे. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या वाहनामध्ये बसून रोड शो करणार आहे ते फुलांनी सजवलेलं वाहन देखील या हेलिपॅडच्या मैदानावरती दाखल झालेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी जी गाडी वापरतात लँड क्रुझर, त्याचबरोबर त्यांच्या ताफ्यात असणारी जामरची गाडी ज्या थेट दिल्लीवरून आलेल्या आहेत आणि त्या देखील या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. त्याचबरोबर ॲम्ब्युलन्स असेल. पंतप्रधान मोदी या ठिकाणावरून या हेलिपॅडवर या मैदानावर उतरल्यानंतर या ठिकाणावरून बाहेर पडतील आणि बाहेर पडल्यानंतर हा जो समोरचा रस्ता आहे त्याच रस्त्यावरून त्यांचा रोड शो सुरू होणार आहे. या मैदानाच्या बाहेर पडल्यानंतर या रोडवर जो पहिला चौक येतो हॉटेल मिरची चौक, त्या ठिकाणावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा रोड शो होणार आहे आणि नाशिकमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, नाशिक शहरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जे पहिलं आगमन होणार आहे त्या याच हेलिपॅडवरती आणि याच मैदानावरती होणार आहे. कॅमेरामन किरण कादळसह नितीन पाटणकर, साम टी व्ही न्यूज, नाशिक.